Happy birthday to kalimat. Happy birthday to you. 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 Happy birthday. काटो जन्मदिन का केक आने एवढे केक आणि धरे दे तू हॅपी बर्थडे कर दिन मान बोलतो काट दे डी मम्मी खोई दे की कर जदी सुआ गोबेला हले सुबुची मग काटतीची बोले खाई बसू ना खाई वासे ना काटेची आज कहारा बर्थडे कैंटे ना किची तो मम्मी पुत्ती जीवो ये काटबी हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू ओए कोई ना उड़े खाई दिया कैंडल पुची पण दिले तुम सांगोचे आता कुंकी ते काढतो आता कुंकी घेणे पाणी बंद आहे तर रुमाल का देखील असे तू से रोज लुगा पर पाणी बंद आहे से पाणी आंसर बांध देते से सुका देते बोला असं तर मला लागलं चक कोळारा हे आला ना दादा आला ना नाही खाते कोण बडे खाई दो केक खाई दो पानी बांधी असते भाई तोरे इनका 500 टंका केक आनी देले तो हैप्पी बर्थडे कर दबो नियो मां को लेके दियो मुझे दे